चिकन बिर्याणी हा विषय आला की सगळ्यांच्या डोक्यात नेहमीच प्रश्नचिन्ह निर्माण होते की सुरुवात कुठून करायची. पण मैत्रिणींनो, काहीही टेन्शन घेऊ नका, कारण तुमच्यासाठीच मी आहे. तर आजची जी बिर्याणी आहे एकदम साधी सोपी बिर्याणी आहे, जी सहज कोणालाही करता येईल. नमस्कार, मी शुभा तुमचे आजच्या रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे चिकन दम बिर्याणी आणि तुम्ही पाहत आहात शुभाच किचन. तर चला, आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते पाहून घेऊया. चला तर पाहूया चिकन बिर्याणीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते. सगळ्यात पहिलं तर आपल्याकडे हे बासमती तांदूळ आहेत. हे मी 1 किलो घेतलेत बासमती तांदूळ आणि हे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत मी. धुवून हे अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचे, तरच तो छान मोकळा भात होतो त्याचा. आणि हे 1 किलो तांदळाला मी 1 किलो चिकन घेतलं आहे. हेही स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. आणि आपण ह्याच्यानंतर आपण एक कसं मॅरिनेट करायचं तेही बघणार आहोत. हे मी कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. हे मी हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे. इकडे मी टोमॅटो आणि पुदिन्याची पेस्ट करून घेतली आहे. ही आलं लसूणची पेस्ट आहे. त्यासाठी हे दही घेतलं आहे. आणि हे मसाले आहेत. मसाल्यांमध्ये काय काय साहित्य आहे तर हा मी बिर्याणी मसाला घेतला आहे. हे मीठ, धना जिरा पावडर, चिकन मसाला, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर. आणि इकडे मी घेतलं आहे हा पुदिना घेतला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू, तमालपत्ताला, एकच मसाला वेलची घेतली आहे मी, कारण यामध्ये सुद्धा मसाले आहेत खडे मसाले, म्हणून मी इथे एकच घेतलं आहे. हेही मी राईस आपण जेव्हा बॉईल करणार तेव्हा आपल्याला हे सगळं वापरायचं आहे. हे 4 मी वेलची घेतल्या आहेत, दालचिनी घेतली आहे, लवंग घेतलं आहे, हे जिरं घेतलं आहे आणि जिरं जर तुमच्याकडे शहाजिरं असेल तर तेही घेतलात तरी चालेल. ही मिरी घेतली आहे आणि लिंबू घेतला आहे. ठीक आहे, आता आपण बघूया बिर्याणी स्टेप बाय स्टेप कशी बनवायची ते. इकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे आपल्याला राईस बॉईल करण्यासाठी. त्यामध्ये आपण काय काय टाकणार आहोत ते दाखवते. राईस बॉईल करताना आहे ना, यामध्ये सगळ्यात पहिलं तर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. यामध्ये मी ह्या 4 हिरव्या मिरच्या घालणार आहे. यामध्ये मी थोडेसे तमालपत्ताला घालून घेणार आहे. त्यानंतर ही थोडीशी पुदिन्याची पानं घालणार आहे. थोडंसं कोथिंबीर घालायची आहे. एक मसाला वेलची, 4 वेलची, दालचिनी, जिरं, मिरी, सगळा सुखा खडा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मी मीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी तेल घालून आता हे आपण छानपैकी उकळी यायला द्यायचं आहे. उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे. तर आता आपण याला उकळी यायला देऊ. आता आपण बघणार आहोत चिकन कसं मॅरिनेट करायचं. चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. मी कोथिंबीर घालून घेते, थोडी पुदिन्याची पानंही घेतली आहेत. आता थोडं दही घालून घेऊया. इथे दही मी पूर्ण घालणार नाही आहे. अर्ध्या प्रमाणात दही मी आता वापरणार आहे आणि अर्धे दही मी आपण चिकन ग्रेव्ही बनवणार त्यामध्ये वापरणार आहोत. आता आपण इथे कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घेऊया. इथे आता आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. आलं लसूणची पेस्टसुद्धा आपण इथे अर्ध्या प्रमाणातच वापरणार आहोत. अर्धे आपण चिकन ग्रेव्ही बनवताना वापरणार आहोत. थोडे लिंबू पिळून घेऊया. इथे मी पाव लिंबू घेतला आहे.
आता जे आपण सुखे मसाले घेतले होते तेही एक एक करून अर्ध्या प्रमाणामध्ये आपण इथे वापरणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मीठ घालून घेऊया, धना जिरा पावडर, चिकन मसाला, हळद, काश्मीरी पावडर आणि हा जो आपण बिर्याणीचा मसाला घेतला होता तोही अर्ध्या प्रमाणात आपण इथे घालून घेणार आहोत. आणि बाकीचे जे उरलेले मसाले जे आहेत ते आपण ग्रेव्ही बनवताना वापरणार आहोत. आता हे मसाले आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकनला व्यवस्थित असं मॅरिनेट झालं पाहिजे, त्यासाठी आपण 1 तास तरी आपण हे चिकन मॅरिनेट करायला ठेवून देणार आहोत. त्यामुळे त्याचा चांगला फ्लेवर उतरेल बिर्याणीमध्ये. यामध्ये मी कढई आता गरम करून घेतली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता आपण एक एक खडे मसाले आणि सगळं घालून ग्रेव्ही बनवायला घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण ही जी कांद्याची पेस्ट करून घेतली ती यामध्ये घालून घेऊया. एक किलो बिर्याणीसाठी काय काय कसं मेजरमेंट लागतं हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे, तर ते तुम्ही बघून घ्या की मी 1 किलो चिकन बिर्याणी बनवण्यासाठी किती कांदे वापरले, किती टोमॅटो घेतले, काय काय मसाले कसे घेतले प्रमाणात, तर ते आपण सगळे बघणार आहोत. आता ही चांगली ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. इथे आपल्या पाण्याला पण उकळी आली आहे. साईड बाय साईड आपण हेही करणार आहोत. तर इथे आपण हे धुवून घेतलेले जे तांदूळ आहेत ते यामध्ये घालणार आहे. आणि हे आपण 80% शिजवून घ्यायचे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 80% शिजवायचे आपल्याला. आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. आणि परत व्यवस्थित आपण ब्राऊन होईपर्यंत अजून भाजून घेऊया कांदा. आता हा बघा राईस, या ठिकाणी आपला राईस पण व्यवस्थित मोकळा असा झाला आहे आणि 80% व्यवस्थित शिजला आहे तो. आता आपण गॅस बंद करून हा वाळवून घ्यायचा आहे. इकडे आपला कांदा व्यवस्थित भाजून झाला आहे. यामध्ये आपण आता ही तमालपत्र आहेत ती घालणार आहोत आणि सोबतच ही जी आपण पुदिना आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती पण घालणार आहोत. आणि हे व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता परत आपण टोमॅटोतलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपण याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे सगळे मसाले घालून घेणार आहोत एक एक करून. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे त्या ग्रेव्हीमध्ये. मसाला आपला व्यवस्थित परतून झाला आहे. आता आपण हे मॅरिनेट करून घेतलेलं जे चिकन आहे ते यामध्ये मिक्स करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं असं पाणी काहीच घालायचं नाही आहे आपल्याला. चिकन जे शिजेल त्याचं जे पाणी सुटेल त्यामध्येच आपल्याला ही बिर्याणी शिजवायची आहे. ह्यामध्ये आपण आता दही घालून घेऊया जे आपण बॅलन्स ठेवलं होतं. दही घालताना नेहमी गॅस स्लो करायचा. फास्ट गॅसवरती कधी दही घालूच नाही त्यामध्ये, नाहीतर मग गॅस बंद करायचा. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण काढून बघूया. हे बघा चिकन ग्रेव्ही जी आहे आपली बिर्याणीची ती तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. व्यवस्थित चिकन शिजलेलं आहे. आता पुढे बघूया आपण की त्याचे थर कसे लावायचे. थर लावायला घेऊया. एक टोप घेतला आहे. त्या टोपामध्ये पहिलं तळाला तेल घालून घेऊया थोडं. आता आपण पहिल्यांदा तळाशी आहे ना थोडं चिकन घालून घेऊया, चिकन ग्रेव्ही.
चिकनचा थर आपण असं लावून घेतला आहे. आता आपण यावरती राईसचा थर घालूया. हे बघा, या पद्धतीने. भात बघितला कसा मोकळा झाला आहे एकदम. असंच एक एक थर आपण लावून घेणार आहोत. आता याच्यावरती परत आपण चिकनचा थर घालणार आहोत. अशाच पद्धतीने आपण एक एक थर लावून घेणार आहोत. परत आपण यावरती राईसचा थर घालणार आहोत. आता यामध्ये मी बरिस्ता वगैरे केलेला नाही आहे. हे बघा, असंच एक एक थर आपण लावून घेऊया. हे बघ, मी हे सगळे थर लावून घेतलेत. आता आपण ह्याला 15 मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित अजून दम लावून द्यायचा आहे. आणि त्याखाली मी तवा ठेवणार आहे आणि तव्यावरती मी हा टोप ठेवून मी एक 15 मिनटं त्याला वाफ काढून घेणार आहे. 15 मिनटानंतर आपली दम बिर्याणी तयार होईल. 15 मिनटानंतर आपली चिकन बिर्याणी रेडी आहे. आता आपण त्यामध्ये वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया. आणि बिर्याणी काढण्यासाठी पण आहे ना, कॉर्नरने अशी सुरुवात करायची, थोडीशी अशी वर करायची. हे बघा, यामध्ये मी कुठलेही आर्टिफिशियल कलर्स वापरलेले नाही आहेत आणि एक्स्ट्राचं असं काही मसाला नाही आहे, जास्त तेल नाही आहे. अशी मस्त अशी बिर्याणी आणि एकदम फळफळीत अशी बिर्याणी आपली तयार झाली आहे. घरच्या घरी सोपी, एकदम मस्त झटकेपट बिर्याणी तयार झाली आहे. ही बघा, चिकन दम बिर्याणी तयार आहे. सुपर्ब. राईस पण कसा मोकळा सुटसुटीत झाला आहे, जसा बिर्याणीला पाहिजे तसाच. क्या बात है, एकदम जबरदस्त. मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि ट्राय करून झाल्यानंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पाहत राहा शुभाज किचन.